बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबरला पार पडला. 70 दिवसांचा हा खेळ आज प्रेक्षकांचा निरोप घेतोय. 5व्या पर्वाचा विजेता कोण होईल याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. यातच सूरज चव्हाणने बिग बॉस सीझन 5 चा विजेता हे मानांकन पटवलेलं आहे. अशातच टॉप 6 सदस्यांपैकी जान्हवी किल्लेकरने 9 लाख रुपये रोख रक्कम घेऊन हा खेळ सोडला. हा खेळ सोडल्यानंतर जान्हवीने इंस्टाग्रामवरती पहिली पोस्ट केली आहे. टॉप 6 सदस्यांना आधी 7 लाख रुपये रोख रक्कम घेऊन खेळ सोडण्याची संधी देण्यात आली होती. पण कोणत्याच सदस्याने हा शो सोडणार नसल्याचं म्हटलं. त्यानंतर रक्कम 2 लाखांनी वाढवून 9 लाख रुपये करण्यात आली. तेव्हा जान्हवीने ही रक्कम घेऊन खेळ सोडण्याचा निर्णय घेतला. व्होटिंग नुसार जान्हवी किल्लेकर 6 नंबरच्या स्थानावर होती. त्यामुळे जर तिने खेळ सोडला नसता तर ती एलिमिनेट झाली असती आणि तिला पैसे मिळाले नसते. तिने योग्य निर्णय घेतला आणि 9 लाख रुपयाची मनी बॅग घेऊन ती घराबाहेर पडली. जान्हवीने बिग बॉसच्या घरामधून बाहेर पडल्यानंतर पहिली पोस्ट केली आहे. बिग बॉसच्या घरात जाताना मी किलर गर्ल म्हणून गेले होते आणि आता या 70 दिवसांच्या प्रवासानंतर तुम्ही सगळ्यांनी मला टास्क क्वीन म्हणून इतकं प्रेम दिलं त्यासाठी धन्यवाद, अशी पोस्ट जान्हवीने केली आहे. तिने या पोस्टला बिग बॉसचा खेळ या टप्प्यावर खूपच कठीण झाला होता, त्यात मला त्यावेळी जे बरोबर वाटलं ते मी केलं. तुम्ही सगळ्यांनी माझे आतापर्यंत इतकी साथ दिलीत त्यासाठी तुम्हा सगळ्यांची मी खूप खूप मनापासून आभारी आहे. जाता जाता ही हॅशटॅग टास्क क्वीन चा किताब घेऊनच बाहेर आली. परत एकदा मनापासून धन्यवाद असं कॅप्शन तिनं केलं आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.